मी सुयोग मुकनाथ तुमचं स्वागत करतो कोकणी सुयोग या चॅनलवर। आज मी तुम्हाला घर आणि मंदिर गावातलं ते दाखवतो आणि घराच्या आजूबाजूला झाडं लावलेली ती पण दाखवतो। हे घर आहे, शहरमध्ये हे दादाचं घर आहे। दादाच्या घराच्या टेरेसवर जाऊन आपण बघूया व्ह्यू कसा आहे ते मला दाखवतो मी घराचा व्ह्यू आणि पूर्ण काय काय दिसतंय त्यात। चालू टेरेसवर। इथून आता घर दाखवतो आपलं घर। हे बघा घर। आता आपण चाललोय देवळात, हनुमानाचं मंदिर आहे। हे आलो मंदिरात, घराच्या पाठीच आहे। इकडे घर आहे, घराच्या पाठीच आहे। आतमध्ये जातो। हे हनुमानचं मंदिर आताच नवीन बांधलंय, खूप छान बांधलंय। हनुमानचं मंदिर। जय श्रीराम। खूप छान आहे। ही लहान मुलांची पालखी कधी असते रे? ही गुड्डू दसऱ्यात असते। लहान मुलं गुढीपाडव्याला असते, सॉरी। मंदिरातून निघालो आपण, आता घराच्या बाजूला जी लागवड केली आहे नारळ वगैरे ते आपण सगळे दाखवूया। आता तुम्हाला एक दाखवतो, इथे होम भेटतो पूर्ण एक 5-6 वाडीचा, खूप मोठा असतो, खूप मोठा होम असतो 5-6 वाडीचा। तो लहान छोटा होम साईडला, आणि हे इकडे घर। ही नारळ लावले आपण, बाबांनी लावले, खूप असं मोठी झाली। सोबत भेंड काढतोय, भेंड सोबत दाखवतो। या ये भेंड, भेंड फक्त भेंड कुठं आहे? ही भाजी शिवून आहे बघा, हे कुठून दे। हे कसलं आहे काय? हे तवशीचे आले आणि हे शिळे मारलेले ते गणपतीत भेटतील आपल्याला, ढाका। ते गणपतीत भेटेल ना? नाही भेंड ना, हे एक 2 मिनिट बनायचं झालं, बनायचं हे पुन्हा आणलं आहे। वांगी लावलं, भाजी लावलं, ही तवच लवकर वाजवती बघ, त्या अगोदरची आहे। फुलापडा आले का खा अगोदरची। तुम्हाला दाखवलं आता मी घर, मंदिर आणि घराच्या आजूबाजूला लावलेली झाडं वगैरे।
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन